रंगणाऱ्या कानीला करी गोंडसे निरागस मराठी कळकणाऱ्या झुणकारा करी प्रखर अंते जस मराठी उब देई आईच्या करी हळवी लोभस मराठी ओळखावी विश्वभरही रोजिरी चालस महाराष्ट्रात असे अनेक कवी लेखक झाले ज्यांचे मराठी साहित्य संवर्धनात अतिशय मोलाचे योगदान राहिले. असे ते कवी गीतकार शेतकरी ज्यांना आपण रानकवी निसर्गचित्र निसर्गकवी अशा विविध नावांनी ओळखतो ते म्हणजेच कविवर्य पद्मश्री नामदेव भेंडे महाले अर्थातच नागदेव महाले. 16 सप्टेंबर 1942 रोजी औरंगाबाद येथील कन्नड तालुक्यातील पळसखेड या गावी महानोरांचा जन्म झाला. तसेच त्यांचे शालेय शिक्षण पळसखेड पिंपळगाव आणि केंद्रिणी येथे झाले. या रानकवींचे लिखाण विविध साहित्य प्रकारात प्रकाशित झाले. त्यांचे अजिंठा गंगा वाहुदे निर्मळ रानातल्या कविता जगाला प्रेम आळपावी दिवे लागणीची वेळ पावसाळी कविता इत्यादी कविता संग्रह प्रसिद्ध आहे. त्याबरोबरच काही कथा संग्रह शेतीविषयक साहित्य आणि लोकगीतही प्रकाशित झाले. एवढंच नव्हे तर महानोरांची मी रास टाकली नभ उकरू आले घन ओथम दिनवरती कुंभ पावस आणि रान झाले आवाजाने इत्यादी सुप्रसिद्ध चित्रपट गीते आजही रसिकांच्या मनाचा ठाव घेतो. महानोरांचे कविता लेखन प्रामुख्याने निसर्गावर आधारित आहे. निसर्गाची भाषा बोलणारे निसर्गाशी संवाद साधणारे रसिकांचे बोट करून त्यांची निसर्गाशी मैत्री घडवून आणणारे असे हे कवी नागो म्हणले. निसर्ग आणि स्त्री ही महानोरांच्या कवितेची केंद्रस्थाने. त्यांच्या कवितेत विविध रंगा विविध ध्वनी आहेत. निसर्गाच्या स्पर्शाने फुललेला व रोमांचित करणारा श्रृंगार आपल्याला त्यांच्या कवितेत दिसला. रानातल्या कविता हा त्यांचा पहिला काव्यसंग्रह ज्याने मराठी कवितेत त्यांना महत्वाचे स्थान निर्माण केले आणि त्यामुळे त्यांना राणी कवी या नावाने ओळखले जाईल. रानातील रम्य वातावरण पक्ष्यांचा चिवचिवा आणि नदीच्या पाण्याचा मंजूळ आवाज या सगळ्यांचं सुंदर वर्णन ते आपल्या कवितेत करताना म्हणतात. विस्तीर्ण नदीचा काच पसरली काच फुलांची लक्ष्मी गर्दीत हरवली वाच तुम्ही वाच वावरा पाण्यात एक सावली हले वाहली फरकते ऊन ही मालन म्हणते गान चंद्रमावेन बहुते राणी झाडी पगुल विसरते रंग विसरते फुलांची लक्ष्मी गर्दीत हरवली वाच तुम्ही चन्नाच वावरा किती छान दृश्य सुंदरतेने कवी या कवितेत रानातील दृश्याचे वर्णन करतात. तितक्याच सुंदरतेने या कवितेत ते संध्याकाळचे वर्णनही करतात. जरा आसमान झुकले शुभ्र तारकांचे झुले जरा आसमान झुकले शुभ्र तारकांचे झुले किती जाते रंगरेखा त्यांच्या पाण्याचा निघाले रान मुकाट झालेले पक्षी पंखात मिटले रान मुकाट झालेले पक्षी पंखात मिटले हळू चाहूला जोताना पाणी दांडाचे हाती जरा आसमान झुकले स्वर मेंदूत भिजले जरा आसमान झुकले स्वर मेंदूत भिजले उंच माळ्याच्या गर्दीत डोळे पाऊल झुकले अशी लखा कली बोर अंग भूर चंद्र अशी लखा कली बोर अंग भूर चंद्र कोर उंच माळ्याच्या गर्दीत थोडे सांडले झुकले उंच माळ्याच्या गर्दीत थोडे सांडले अशा विलक्षण निसर्गप्रेमी असलेल्या महानोरांना त्यांच्या अमूल्य योगदानासाठी विविध पुरस्कारांनी सन्मानित करण्यात भारत सरकारचा पद्मश्री पुरस्कार जागतिक चित्रपट महोत्सव गीतकार जीवन गौरव पुरस्कार कृषिभूषण कृषिरत्न आणि वनश्री पुरस्कार कुसुमाग्रज प्रतिष्ठानचा जनस्थान पुरस्कार साहित्य अकादमी पुरस्कार डॉक्टर पंजाबराव देशमुख गौरव पुरस्कार इत्यादी अनेक पुरस्कारांनी या निसर्गकवींना सन्मानित करण्यात शेवटी महानोरांच्या कवितेच्या काही निवडक ओळी आपल्यासमोर सादर करतो आणि डोंगर झाक निळी लखा डोंगर झाक निळी लखा वळत घेऊन वळत वळत या जळात भिजले पक्षीला निळी लखा डोंगर झाक निळी लखा वाजते धुंगरू पान मळ्यात पाखरू वाजते धुंगरू पान मळ्यात पाखरू राजसे देहाला
आले आभाळ पाहत. पावसाळी ऊन आणि राणी भर धुणं, पावसाळी ऊन आणि राण भर धुणं, मोरपंखी सावल्याने आभाळ धुणं, मोरपंखी सावल्याने आभाळ धुणं.